So welcome to this video lecture series on the practical energy conservation and audit included in the MSBTE syllabus Maharashtra. In the previous video lecture we had seen practical 1, practical 2. Today's video lecture we will discuss about practical number 3. In the practical number 3, determine the reduction in the power consumption in the star mode of operation of the induction motor compared to the delta mode at no load or the light load. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की ही जी इंडक्शन मोटर आहे ही इंडक्शन मोटर आयदर स्टार मोडमध्ये किंवा डेल्टा मोडमध्ये आपल्याला रन करून बघायची आहे आणि त्या केसमध्ये त्याचं पॉवर कन्झम्पशन कसं राहतं ते आपल्याला चेक करायचं आहे. It is found that in the induction motor when it is running in the star mode, since star mode मध्ये आपल्याला माहित आहे की VL equals to √3 VP, याचा अर्थ VP जो आहे तो व्हॅरी होत आहे, म्हणजे थोडासा व्हेरिएशन भेटतं आपल्याला. IL equals to IP, but in delta mode VL equals to VP, whatever but the line voltage is equal to the phase voltage, but IL equals to √3 IP. सो डेल्टा मोडमध्ये करंट व्हॅरी होतो आणि स्टार मोडमध्ये व्होल्टेज व्हॅरी होतं. या स्टार मोडमध्ये आपल्याला असे आढळतं की फेज व्होल्टेज हे कमी भेटतं ॲज कम्पेअर टू द डेल्टा मोड. तर या केसमध्ये काय होईल की फेज व्होल्टेज जर कमी भेटलं तर फेज करंट कमी होणार आणि कमी करंटवर जर इंडक्शन मोटर रन झाली किंवा स्टार्ट झाली तर त्याचं एनर्जी कन्झर्वेशन वाढू शकतं. See the practical significance. Every electrical engineer must be aware about the fact of an oversized induction motor with respect to the load requirement. It draws unnecessary excessive power. जनरली कधी काळी आपल्याला असं ॲनालिसिस आढळतं की एखाद्या पर्टिक्युलर मेकॅनिकल लोडसाठी ओव्हरसाइज मोटर आपण इन्स्टॉल करतो. त्या केसमध्ये ओव्हरसाइज मोटरचं पहिले इन्स्टॉलेशन कॉस्ट वाढेल, त्यानंतर त्याचे आयरन लॉसेस वाढतील, त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी लॉसेस वाढतील, सोबतच त्याचं मेंटेनन्ससुद्धा वाढेल. तर या सगळ्या गोष्टींना रिड्यूस करण्यासाठी आपल्याला त्या लोडिंगच्या हिशोबाने एक इंडक्शन मोटर वापरायची आणि ती स्टार मोडमध्ये रन करायची, जेणेकरून एनर्जी कन्झम्पशन कमी होऊ शकतं, एनर्जी कन्झर्वेशन वाढू शकतं. In order to conserve energy without going replacement, the best way is to use star delta starter or converter at the reduced load. Relevant POs बघा काय काय दिल्या: discipline knowledge, experiments, practice, energy engineering tools, ethics and the communication. These are the all POs you will achieve after performing this practical in the group. Competency and the skill: undertake the energy conservation and audit. मीन्स जर आपल्याला असं कळलं की या लोडिंगच्या हिशोबाने आपल्याला एफिशियन्सी कमी भेटत आहे, या लोडिंगच्या हिशोबाने आपल्याला एफिशियन्सी जास्त भेटत आहे, त्यानंतर स्टार मोडमध्ये आपल्याला एफिशियन्सी व्हॅरी मिळत आहे आणि डेल्टा मोडमध्ये वेगळी भेटत आहे, तर या ॲनालिसिसला म्हटलं आहे ऑडिट. मीन्स एफिशियन्सी व्हॅरी जर होत असेल तर आपल्याला काय टेक्निक्स वापरायचे आहेत त्याचं एफिशियन्सी इंडक्शन मोटरचं वाढवण्यासाठी, तर त्या प्रोसेसला त्यांनी म्हटलं आहे ऑडिट. तर बाय युजिंग दिस प्रॅक्टिकल, बाय रिडिंग्स ऑफ द प्रॅक्टिकल यू कॅन डू एनर्जी कन्झर्वेशन अँड ऑडिट ऑफ द पर्टिक्युलर इंडक्शन मोटर. रिलिव्हंट COs बघा: इम्प्लिमेंट द एनर्जी कन्झर्वेशन टेक्निक्स इन द इलेक्ट्रिकल मशीन्स. प्रॅक्टिकल आउटकम्स दॅट इज डिटर्माइन द रिडक्शन इन द पॉवर कन्झम्पशन इन द स्टार मोड ऑफ ऑपरेशन ॲज कम्पेअर्ड टू द डेल्टा मोड अंडर नो लोड अँड द लाईट लोड कंडिशन. याचा अर्थ असा की आपल्याला पहिल्यांदा इंडक्शन मोटर डेल्टामध्ये लावायची आहे, त्यानंतर त्याला लोडिंग द्यायचं आहे वेगवेगळं, त्यानंतर त्याला स्टारमध्ये लावायचं आहे, त्यानंतर लोडिंग द्यायचं आहे आणि त्यानंतर एफिशियन्सी दोन्ही कंडिशनला कॅल्क्युलेट करायचं आहे. जिथे एफिशियन्सी जास्त असेल पर्टिक्युलर लोडिंगसाठी त्या केसमध्ये ती टेक्निक आपल्याला फॉलो करायची आहे. मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड: everyone knows that efficiency of the motor is the function of load. In the star mode, obviously we will know about this part, that is reduced voltage applied to the motor terminal, so current is also reduced, hence power drawn by the motor is also reduced. This is very simple practical setup. It is very similar to the practical number 2.
या केसमध्ये एक स्टार्टर, 2 वॅटमीटर्स, 1 एमिटर, एक व्होल्टमीटर रीड द लाईन व्होल्टेज, इंडक्शन मोटर, जनरेटर. दिस इज द इलेक्ट्रिकल लोड. आणि इथे मेकॅनिकल लोड सुद्धा आपण पुटअप करू शकतो डिपेंडिंग्स ऑन दी कंडिशन्स अँड अवेलेबिलिटी ऑफ द लोड. अँड ज्यावेळेस मेकॅनिकल लोड पुटअप केला ऑब्झर्वेशन टेबलमध्ये व्हेरिएशन्स येणार. हा इलेक्ट्रिकल लोड लावलेला आहे, तर या केसमध्ये ऑब्झर्वेशन टेबल इलेक्ट्रिकल लोडनुसार आपल्याला मिळेल. तर ही इंडक्शन मोटर पहिल्या केसमध्ये पर्टिक्युलर लोडिंग पुटअप केल्यानंतर इंडक्शन मोटर डेल्टामध्ये रन होईल, त्यानंतर इंडक्शन मोटर स्टारमध्ये रन होईल. आता इंडक्शन मोटर डेल्टा आणि स्टारमध्ये जर कनेक्ट करायची असेल तर यासाठी या इंडक्शन मोटरचे 6 पॉईंट्स तुम्हाला बाहेर भेटतील. इथे 3 कनेक्शन्स पॉईंट दाखवले, तशाच प्रकारे इथे 6 पॉईंट्स भेटतात. मीन्स डेल्टा जर लावायचं असेल तर आर आर, आर डॅश, वाय वाय डॅश, बी बी डॅश यांचं प्रॉपर कनेक्शन करावं लागेल. आणि स्टार जर लावायचं असेल तर आर आर डॅश, वाय वाय डॅश, बी बी डॅश यांचे प्रॉपर कनेक्शन्स पुटअप करावं लागतील. These are the resources required: rheostat, voltmeter, ammeter. Precautions as very similar to practical number 2. Make the switch off while making the connection. हा जो switch आहे main switch off ठेवायचा आहे, otherwise any person gets shock. And make the load off at the beginning of the practical. Procedure is very simple. Make the circuit diagram as per the connection. या कनेक्शननुसार सर्किट डायग्राम बनवायची आहे. Switch on the supply by keeping the induction motor in the star delta converter in the delta mode. पहिल्यांदा हिला डेल्टा मोडमध्ये रन करायची आहे, म्हणजे डेल्टा मोडमध्ये ठेवायचं, सो दॅट VL लाईन व्होल्टेज इक्वल्स टू द फेज व्होल्टेज आणि इंडक्शन मोटर प्रॉपरली रन होईल. इंडक्शन मोटर प्रॉपरली रन झाल्यानंतर पर्टिक्युलर स्पीड गेन केल्यानंतर हा जनरेटर रन होईल, कपल्ड जो आहे इथे. आणि जनरेटर रन झाल्यानंतर याला प्रॉपर एक्सायटेशन द्या. एक्सायटेशन दिल्यानंतर हा जो रेटेड व्होल्टेज आहे, हा रेटेड व्होल्टेज तुम्हाला मिळतो इथे. आणि त्यानंतर आपल्याला हे लोडिंग व्हॅरी करायचं आहे, 30%, 40%, 60% लाईक दिस. फर्दर ही जी इंडक्शन मोटर आता डेल्टा मोडमध्ये आहे, तिला शिफ्ट करायचं विथ द हेल्प ऑफ स्टार डेल्टा स्टार्टर in the star mode, and same percentage loading vary करा by 20%, 40%, 60%, आणि तुम्ही त्याचं ॲनालिसिस चेक करू शकता. रिसोर्सेस, जे काही रिसोर्सेस लागले ते रिसोर्सेस नोट करायचं. प्लीज रिमेंबर दॅट जो कोणता रिसोर्स असेल त्याचं मेक लक्षात ठेवा आणि त्याचं डिटेल ठीक आहे, तुम्ही रीडिंग्सवरून नोट करू, त्याचा नेमप्लेटवरून नोट करू शकता, पण मेक हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कधी काळी इन्स्ट्रुमेंट जास्त वापरला जर असेल तर मेक रब होण्याचे चान्सेस जास्त आहे. ॲक्च्युअल प्रोसिजर मे बी डिफरंट फ्रॉम दी प्रोसिजर गिवन. प्रिकॉशन्स, प्रॉपर प्रिकॉशन्स फॉलो करा. त्यानंतर ऑब्झर्वेशन अँड कॅल्क्युलेशन, दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. Rated power of the induction motor WR, full load efficiency of the induction motor NM, then E time, and full load efficiency of the generator NG. Observation फारच simple आहे. डेल्टा मोड ऑफ ऑपरेशन, मोटर साइड and generator side, motor output, percentage loading and efficiency of the induction motor. डेल्टा मोडमध्ये बघा काय करायचं आपल्याला, की पहिल्यांदा व्होल्टेज करंट फ्रॉम द मोटर साईड VI कॅल्क्युलेट करायचं, फाइंड करायचं. आणि WI दॅट इज पॉवर, तो कॅल्क्युलेट होईल. ऑल द रीडिंग्स कॅन बी टेकन फ्रॉम दी मीटर्स अवेलेबल इन दी सर्किट डायग्राम. सो लेट मी चेक द सर्किट डायग्राम अगेन. सो VI, II and W1 and W2. Similarly for the generator side, V0, I0 फाइंड चेक करायचं. आणि मोटर आउटपुट W0, V0, I0 upon NG, that is V0, I0 upon NG. NG is the full load efficiency of the generator given on the nameplate.
So we can calculate the motor output. This is the motor input. Sorry. So in this way मोटर आउटपुट आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे आणि पर्सेंटेज लोडिंग सुद्धा नोट करायची आहे. 20%वर किती व्हॅल्यूज भेटले आपल्याला, ऑब्झर्वेशन्स ऑन दी मीटर काय आढळले ते सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. सिमिलरली आफ्टर डुईंग सम रीडिंग्स ऑफ दिस डेल्टा ऑपरेशन वी विल शिफ्ट द इंडक्शन मोटर इन दी स्टार मोड ऑफ ऑपरेशन. त्या केसमध्ये सुद्धा व्ही आय, आय आय, डब्ल्यू आय, V0, I0, W0 अँड सेम पर्सेंटेज लोडिंग 20%, 40%, 60%. इथे सुद्धा 20, 40 आणि 60 जे काही असेल ते आपल्याला इथे नोट करायचे आहे. देन एफिशियन्सी ऑफ द इंडक्शन मोटर W0 डिवायडेड बाय WI, दॅट इज W0 डिवायडेड बाय WI. या दोघांचं एफिशियन्सी आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. इथे असं आढळेल आपल्याला की सेम पर्सेंटेज लोडिंगसाठी जेव्हा डेल्टा मोड ऑफ ऑपरेशन होतं तेव्हा एफिशियन्सी आपल्याला वेगळी मिळेल आणि सेम पर्सेंटेज लोडिंगसाठी जेव्हा स्टार मोड ऑफ ऑपरेशन आहे तेव्हा एफिशियन्सी आपल्याला वेगळी मिळेल. ते आपल्याला चेक करायचं आहे. देन पर्सेंटेज लोडिंग कॅन बी कॅल्क्युलेटेड V0, I0, NM. हा इथे थोडासा प्रिंटिंग मिस्टेक झालेला आहे, लक्षात घ्या. हा NM नाही आहे, हा इटा M आहे. इट इज गिवन हिअर, दॅट इज इटा M ॲज पर द नेम प्लेट. तो इथे पुट करायचा आणि त्यानुसार पर्सेंटेज लोडिंग तुम्ही चेक करू शकता. Result we can see in the star mode of operation for same percentage loading power consumption is less, and for delta mode of operation power consumption is somewhat more. Interpretation of the result you can write in your language, conclusion you can write in your language, and the questions are like this. List energy conservation techniques in the induction motor. यू कॅन दॅट इज इंडक्शन मोटरमध्ये मेनली जो कंपोनंट आहे की जो एनर्जी कन्झम्पशन वाढवतो दॅट इज नोन एज द पॉवर फॅक्टर. सो पॉवर फॅक्टर इम्प्रूव्हमेंटसाठी काही टेक्निक्स असतील तर त्या आपण एनर्जी कन्झर्वेशन टेक्निक्स फॉर द इंडक्शन मोटर म्हणून यूज करू शकतो. देन मोस्ट ऑफ द इंडक्शन मोटर्स आर कनेक्टेड इन डेल्टा गिव्ह रिझन. याचं रिझन असं होऊ शकतं की समटाईम या इंडक्शन मोटरला रेटेड व्होल्टेज भेटण्यासाठी स्टार मोडमध्ये रेटेड व्होल्टेज भेटत नाही, रिड्यूस्ड व्होल्टेज भेटतं आणि डेल्टामध्ये रेटेड व्होल्टेज भेटतं. रेटेड व्होल्टेज जर भेटला तर इंडक्शन मोटर रेटेड करंटवर आणि रेटेड स्पीडवर रन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि रिड्यूस्ड व्होल्टेज जर भेटला तर ऑब्वियसली याचं स्पीड कमी मिळेल. याची स्पीड जर कमी आली तर मेकॅनिकल लोड किंवा इलेक्ट्रिकल लोड असेल तर तो सुद्धा अफेक्ट होईल. बिकॉज for this generator this induction motor is acting as a prime mover. So generally this induction motor is connected in delta. Name the starter used for small rating induction motor. 1 HP पर्यंत इंडक्शन मोटर जर असेल तर तिथे आपण DOL स्टार्टर और पुश बटन स्टार्टर, डायरेक्ट ऑनलाईन स्टार्टर यूज करतो. देन मोठ्या HPची मोटर जर असेल तर तिथे स्टार डेल्टा स्टार्टर, ऑटोमॅटिक स्टार डेल्टा स्टार्टर असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर आपण तिथे यूज करू शकतो. सो बाय परफॉर्मिंग धिस प्रॅक्टिकल यू कॅन गेट सम डिटेल्स that while motor runs in the star mode it will consume less power, and while motor is at a heavy load it should be connected in the delta. That data you can get from this practical. So thank you.